वर असे ठेवून येत. शेवटी मी इथं जे येतो ते समाजाचा घटक म्हणून येतो, ते समाजाचा सेवक म्हणून येतो. ज्यावेळी मानपान आम्हाला घ्यायचं आहे तर त्यावेळी पुढाऱ्यांचे नाम करून घेतो. पण इथं महाराज समाजाचा सेवक घटक आहे म्हणून माझी सुद्धा खुर्ची ही समाजाच्या बरोबर पाहिजे. आणि म्हणून मी आपली विनंती करते की आपण दोघे खाली जाऊया. आणि मला याच प्रसंगी राजेश्री छत्रपती शाहू महाराजांची आठवण सांगायची आहे. राजेश्री शाहू महाराज मराठा समाजाच्या एका कार्यक्रमाला गेले होते. ठीक आहे, शाहू मी ऑथेंटिक होते, शाहू महाराजांच्या भाषणातला बोलतोय. राजेश्री शाहू महाराज म्हणतात मराठा समाजाला संबोधून कि मी शेतकरी गणी आहे, मी तुमचा सेवक आहे, मी शेतकरी आहे, मी तुमच्याकडे येत आहे. आणि शाहू महाराजांनी सुद्धा महाराज असून सुद्धा छत्रपती सुद्धा असून सुद्धा ज्यावेळी समाजाचा कार्यक्रम असला की राजेश्री शाहू महाराजांनी सुद्धा सेवकाची भूमिका पार पडली. आणि म्हणून मी कुठं राजेश्री छत्रपती शाहू महाराज ही भूमिका पार पाडतो होते. आणि म्हणून त्याच्या पुढच्या सगळे कुठले काही कार्यक्रम असतील जे 58 वर्ष आपण अंमलात आणले यशस्वी केले त्याचं गुणधर्म हाच आहे की सगळेजण आपण एक आहोत, एका छताखाली आपण इथं आलेलो आहे. आणि म्हणून मी नगरसेवकांना विनंती करतो की असे दोन मोठ्या मोठ्या खुर्च्या काय नको आणि याच लोक खुर्च्या नको जे असेल ते एका प्लॅटफॉर्मवर एका लेवल होते. और खबरों के लिए टीवी वन इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.